अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। ठाकरे सेनेचे उपनेते गौरीशंकर खोत यांनी काल आपली भेट घेतली, शुभेच्छा देखील दिल्या, काय नाही? त्यांनी राणेसाहेबांच्या शुभेच्छा आणि सदिच्छा भेट देण्यासाठी ते आलेले होते, घरी आले होते ते, आणि त्यांनी काही चर्चा केली आणि सगळी चर्चा पत्रकारांसमोर करू शकत नाही, पण ते त्याचे पडसाद येणाऱ्या दिवसामध्ये दिसतील। आणि फक्त एकच नाही, रांग लागलेली आहे। आता आम्हा लोकांना निवडायचं आहे किती लोकांना घ्यायचं तर नाही घ्यायचं। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।